नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण दही वडे हॉटेलमध्ये बनवतात तसे बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। उडीद डाळ 5 तास भिजवून घेतली आहे। ही 1 वाटीभर आपण उडीद डाळ भिजत टाकली होती। दही फेटून घेतलं आहे। हे आपण आता मिक्सरला लावून घेणार आहोत। उडीद डाळ हे मोठे 2 चमचे पाणी आहे। मोठे 2 चमचे पाणी घातलं आहे आणि आपण तेवढंच पाणी घालणार आहोत। पाणी थोडंसं घातल्यामुळे वडे सॉफ्ट होतात। चवीनुसार मीठ। आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे। उडीद डाळ आपण बारीक करून घेतली आहे। बॅटर आपला असाच घट्ट पाहिजे आहे। तोपर्यंत आपण दहीमध्ये साखर घालून ठेवूया। 4 चमचे मी टाकले आहे। तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही टाकू शकता। दही तुम्हाला घट्ट किंवा पातळ जसं पाहिजे तशा प्रमाणे तुम्ही घेऊ शकता। मी घट्ट ठेवलं आहे। मी हाताला थोडं पाणी लावून घेतलं आहे म्हणजे पीठ हाताला चिकटत नाही। वडा घालून घेऊया। यामध्ये आपण सोडा वापरला नाही आहे। परतून घेऊया। तीन ते 4 मिनिटं झाली आहेत। मंद मीडियम आचेवरती आपण हे तळून घ्यायचे आहेत। वडे चांगले तळून झाले आहेत। काढून घेऊया। अशा प्रकारे बाकीचे वडे तळून घेऊया। वडे आपले तळून झाले आहेत। वडे किती एकदम सॉफ्ट झाले आहेत, एकदम नरम झाले आहेत। आता आपण वड्यामध्ये थोडं पाणी ओतूया। आता आपण 5 मिनिटं पाण्यामध्ये ठेवणार आहोत। तळल्यावरती आपण लगेच पाण्यामध्ये टाकलं नाही आहे, कारण लगेच टाकलं तर ते एकदम विरघळून जातात। म्हणून आपण सर्व तळून झाल्यानंतर पाण्यामध्ये टाकलं आहे। वडे पाण्यामध्ये घातल्यावरती 6 मिनिटं झाली आहेत। चांगले फुलून आले आहेत, एकदम नरम झाले आहेत। आता आपण हे हलक्या हाताने असे दाबून घ्यायचे आहेत। हलक्या हाताने पाणी काढायचं आहे त्यातलं। हलक्या हाताने असं पाणी काढून घेतलं आहे। आता आपण हे दह्यामध्ये घालून घेऊया। दही घालून घेऊया। छान असं दही घालून घेतलं आहे। दही वडे आपले बनून तयार आहेत। एकदम सॉफ्ट झालेले आहेत। हे आपण हॉटेलसारखे दही वडे केले आहेत। अशा प्रकारे तुम्ही हे दही वडे करून बघा आणि मला सांगा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।